सर्व शर्यत प्रेमींना नमस्कार। मित्रांनो, आत्ताच पार पडलेल्या बैलगाडा शर्यती म्हणजे प्रभारी सरपंच केसरी 2023 या शर्यती बदलापूर कासगाव येथे मोठ्या आनंदामध्ये साजऱ्या करण्यात आल्या आणि या शर्यतीचे आकर्षण होते मोठा लक्षा आणि त्याचबरोबर राहुलभाई पाटील, त्याचबरोबर त्यांचे सोबती आणि शर्यत प्रेमी विविध मान्यवर येथे उपस्थित होते। तर शर्यत क्षेत्रामध्ये इतिहास घडवणारा कासगावकरांचा मोठा लक्षा हा बैल इतिहास घडवणारा याची येथे मिरवणूक काढण्यात आली होती। 7 वेळा हिंद केसरी राहिलेला आणि 550 हून अधिक शर्यती जिंकणारा तुफानी ताकदीचा शहनशहा म्हणजेच मोठा लक्षा, इतिहास घडवणारा त्याच्यापेक्षा तोच मोठा लक्षा, याची गाजत वाजत मिरवणूक बँडच्या तालावर काढण्यात आली आणि या शर्यतींना खूपच रंग चढला। पार पडलेल्या बदलापूर कासगाव येथील शर्यतीमध्ये मथुर आणि रणवीर यांनी शर्यत जिंकली आणि बऱ्याचशा फरकाने रणवीर आणि मथुर यांची जोडी येथे जिंकलेली आहे। या बिंजोडच्या शर्यतीमध्ये राहुलभाई पाटील हे म्हणाले की दोन्ही साईडने खेळायला वाघ तयार आहे, लपून बसू नका बिलात, आत्ता गाड्या फिरवा, असे त्यांनी या शर्यतीच्या दरम्यान म्हटले आहे। यापुढे राजूदादा कोणाचेही कोणत्याही बैलजोडीचे नाव न घेता म्हणाले की ती शर्यत करायची आहे आणि ती जर शर्यत झाली तर तो मोठा जल्लोष होईल, तो मजबूत होईल, आणि अशा प्रकारे राजूदादा यांनीही उद्गार काढले। तर कोणती शर्यत होईल याबाबत ते बोलले नाहीत, पण मोठा जल्लोष होईल असे ते म्हणाले। पाटील पुढे म्हणाले की मथुर हा दोन्ही साईडनी आता पळत आहे आणि आत्ता आणि रणवीरही दोन्ही साईडनी पळत आहे, तर आम्ही आता कोणत्याही साईडने गाडी पळवू शकतो, कोणत्याही साईडने आम्हाला टाकले तरी हरकत नाही, आम्ही तयार आहोत दोन्ही साईडनी पळण्यासाठी, आता तयार व्हा, सज्ज व्हा, असे त्यांचे म्हणणे होते। तर मित्रांनो, या शर्यतीत मथुर आणि रणवीरची जोडी जिंकल्यानंतर आता ते खूप खुश आहेत आणि मोठ्या लक्ष्याचे आगमन पाहून लोकही खूप